नमस्कार. आज मराठीच्या तिसऱ्या लेक्चरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की देशबांधवावर प्रेम म्हणजेच देशावर प्रेम असं आपण म्हणतो. यानंतरचा पाठ आपण बघूया. पेज नंबर या धड्यामधलं तिसरं. सारे विश्व प्रेमाने कवेत घ्यावेसे वाटते. काय म्हणतात? सारे विश्व प्रेमाने कवेत घ्यावेसे वाटते, तरी जवळ त्यांनाच आलिंगन देता येते. त्याप्रमाणे यच्चयावत मानव मात्रावर प्रेम करायचे म्हटले तरी शेवटी देशबांधवावर प्रेम करणे शक्य असते. म्हणजे काय की सारे विश्व कवेत घ्यावेसे वाटते. म्हणजे काय की जे काही प्रेम करण्याचं जे काही दावा करतात, जे काही लोक प्रेम करण्याचा दावा करतात, माझ्या देशावर खूप प्रेम आहे, तर त्यांना कसं वाटतं की सर्व विश्व त्यांनी कवेत घ्यावं, तरी जवळ त्यांना आलिंगन देता येत नाही. म्हणजे त्यांना सर्व विश्वांना आलिंगन देता येत नाही. त्याचप्रमाणे यावत मानव मात्रावर प्रेम करायचे म्हटले तरी शेवटी देशबांधवावर प्रेम करणे शक्य असते. म्हणजे काय की जर आपल्याला देशावर प्रेम करायचं असेल तर आपण देशबांधवावर प्रेम करणं हे गरजेचं असतं. पण शक्यतो असं होत नाही. देशबांधवावर प्रेम करणं हे सगळ्यात डिफिकल्ट टास्क आपण म्हणूया. सगळ्यात डिफिकल्ट टास्क आपण म्हणूया इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर. याच्यामध्ये की आपण आपल्या देशावर प्रेम करायचे म्हणजे आपण देशबांधवावर प्रेम करायला शिकलं पाहिजे. प्रेम कधीही निष्क्रिय राहू शकत नाही. प्रेमात अपार अशी संवर्धन शक्ती असते. ती ओळखूनच खरा धर्म या कवितेत साने गुरुजी म्हणतात. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे काय की प्रेम हे निष्क्रिय राहू शकत नाही. निष्क्रिय म्हणजे काय की जे काही क्रियामध्ये जे काही क्रियाशील राहू शकत नाही. निष्क्रिय म्हणजे क्रियाशील राहू शकत नाही. त्याची काहीतरी क्रिया होत असते. प्रेमाची सतत क्रिया होत असते. साने गुरुजींच्या खरा तो एकची धर्म ही कविता तुम्हाला माहीत आहे. या खरा तो एकची धर्म या कवितेमध्ये साने गुरुजी यांनी सांगितलंय की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे एकच धर्म आहे की जगाला प्रेम अर्पवायचा. म्हणजे काय जगाशी प्रेमाने वागायचा. जगातल्या म्हणजे जे काही लोक आहेत त्या लोकांसोबत आपण प्रेमाने वागेल तेव्हा आपण देशावर प्रेम करू. तेव्हा आपण जगावर प्रेम करू. अशा खऱ्या धर्माच्या उपासकालाच खऱ्या अर्थाने असे म्हणता येईल की माझ्या देशावर माझे प्रेम आहे. म्हणजे साने गुरुजी सारख्याच आपल्याला सुद्धा साने गुरुजी सारखंच महान व्हावं लागेल. महान यासाठी की त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांचं जे काही कवितेच्या माध्यमातून जे काही विचार मांडले, त्यांनी काय सांगितलं, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगाला म्हणजे काय की त्यामधील जे काही लोक आहेत त्यांना सुद्धा आपण प्रेम केलं पाहिजे. नुसतं भूमीलाच नव्हे तर संपूर्ण जगाला आपण प्रेम केलं पाहिजे. अशा विचारांच्या माणसालाच आपण काय केलं पाहिजे. अशा विचारांचा जो काही माणूस असतो, अशा विचारांचा जो काही व्यक्ती असतो, तर त्या व्यक्तीलाच म्हणण्याचा अधिकार आहे की माझ्या देशावर माझे प्रेम आहे. आपण सुद्धा म्हणू शकतो जेव्हा आपण त्यांच्या विचाराचा अंगीकार करू, तेव्हा आपण म्हणू शकतो की तेव्हा आपण म्हणू शकतो माझ्या देशावर माझे प्रेम आहे. खरोखर आपल्या देशावर आपले प्रेम असते तर आपली गावे अशी मलमूत्राने वेढलेली दिसली असती का? आपले डोंगर उघडे बोगडे दिसले असते का? सस्यश्यामला माता असे काय फक्त राष्ट्रगीतातच घोषवायचे की ती भूमी सस्यश्यामलम व्हावी म्हणून आपला घाम गाळायची तयारी ठेवायची. देशावर प्रेम करायचे तर देशाचे आजचे चित्र बदलण्यासाठी कंबर कसायला हवी. माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर तो प्रदूषणाच्या कचऱ्यात गवसू नये यासाठी मी खटपट करायला नको. इथली हवा पाणी निसर्ग बिघडून टाकल्यामुळे आपल्या देशावरील आपले प्रेम सिद्ध होईल काय? म्हणजे लेखक काय म्हणतात की खरोखर जर आपल्या देशावर आपले प्रेम असले असते तर जे काही लोक दावे करतात की आपल्या देशावर आपले प्रेम आहे, तर खरोखर जर प्रत्येकाचं जर आपल्या देशावर प्रेम असलं असतं तर जे काही गावामध्ये मलमूत्राने म्हणजे काय की जे काही लघवीच्या मार्फत जे काही म्हणजे काही हे करतात, म्हणजे काय की संपूर्ण गावं हे
तंटामुक्त म्हणजे तंटामुक्तच्या पद्धतीने किंवा संपूर्ण गावं हे प्रदूषित करतात, संपूर्ण गावं हे घाण करतात किंवा सार्वजनिक ठिकाणे घाण करतात. जे काही उघडे डोंगर आहेत, त्या डोंगर हे काही डोंगर माथा आहेत, हे डोंगर माथासुद्धा आपल्याला उघडे-बोगडे दिसले पाहिजे का? म्हणजे काय, की इथे काय संपूर्ण डोंगर हे कसे झाले तर उघडे झालेत. उघडे झाले म्हणजे काय, की त्यांच्यामध्ये काय त्यांना कपडे नाहीत का घालायला? कपडे म्हणजे त्यांचे डोंगराचे कपडे म्हणजे काय असतं, की हिरवळ झाडे असतात आणि ती झाडी ही आताच्या काळामध्ये नष्ट झालेली आहे. तर हे कोणाचं कर्तव्य आहे? हे देश बांधवांचं कर्तव्य आहे. हे देशातील नागरिकांचं कर्तव्य आहे. ज्यांचं देशावर प्रेम आहे, यांचं कर्तव्य आहे, की त्यांनी झाडं लावले पाहिजे आणि या डोंगराला एक नवीन वस्त्र परिधान केलं पाहिजे. आणि आपलं देश सस्य श्यामला माता म्हणजे काय, की फक्त राष्ट्रगीतापुरतंच मर्यादित आहे का? म्हणजे आपली भूमी सस्य श्यामला म्हणजे काय, निसर्ग तर हरियाली सगळी संपूर्ण पद्धतीनं आपल्याला हिरवगार परिसर आपल्याला दिसला पाहिजे. हे फक्त आपण राष्ट्रगीतापुरतंच मर्यादित आपलं राहतं. आपण फक्त राष्ट्रगीतापुरतंच मर्यादित आपण घोषवाक्य देतो. पण ज्यांचं देशावर खरंच प्रेम आहे, त्यांनी यासाठी प्रयत्न करायला हवे. सर्व काही झाडं लावायला पाहिजे आपल्या डोंगरावर इत्यादी म्हणजे परिसरामध्ये. त्यामुळं आपली जी काही जमीन आहे, जे काही डोंगर आहेत, हे कसे उघडे-बोगडे दिसत म्हणजे दिसण्यासाठी आपण रोखलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. देशावर प्रेम करायचे तर आजचे चित्र बदलण्यासाठी कंबर कसायला हवी. माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर तो प्रदूषणाच्या कचऱ्यात गवसू नये. म्हणजे माझ्या देशावर माझे खरेखुरे जर प्रेम असेल तर लहान लहान गोष्टीपासून आपण सुरुवात करायला पाहिजे, की जे काही प्रदूषण आहे, प्रदूषण रोखण्यासाठी सर्वात मुख्य जर भूमिका असेल तर ती येथील देशातील नागरिकांची असते आणि प्रत्येक नागरिकांनी प्रदूषणापासून दूर राहिलं पाहिजे. प्रदूषण हे केलं नाही पाहिजे. प्रत्येक लहान लहान गोष्टीची विल्हेवाट लावली पाहिजे. प्रत्येक कचऱ्याची विल्हेवाट योग्य रीतीने लावण्यासाठी प्रत्येक नागरिकाने प्रयत्न केले पाहिजे असं लेखक सांगतात. असं फक्त की आपला देश हा खरेखुरे प्रेम असेल तर तो प्रदूषणाच्या म्हणजे कचऱ्याच्या डब्यात गवसू नये यासाठी मी खटपट करायला नको असं तुम्हाला प्रश्न विचारतं, की तुम्ही खटपट करायला नको का? की आपल्या देशातले जे काही प्रदूषण वाढायला या प्रदूषणाला तुम्ही दूर केलं पाहिजे. इथली हवा, पाणी, निसर्ग घडवून टाक बिघडून टाकल्यामुळे आपल्या देशावरील आपले प्रेम सिद्ध होईल काय? म्हणजे इथली ज्या देशामधील हवा आहे, हवा, पाणी किंवा निसर्ग याला बिघडून टाकायचं, झाडं तोडायचे किंवा पाणी दूषित करायचं, हवा दूषित करायची वेगवेगळ्या कार्बन डायऑक्साईड वेगवेगळ्या वायूमुळे, तर कारखान्यामुळे, तर इथली दूषित करायची म्हणजेच देशावर प्रेम तुमचं सिद्ध होईल का? असा लेखक प्रश्न विचारतात तुम्हाला किंवा देशबांधवाला प्रश्न विचारतात. त्या मुलांना प्रश्न विचारतात, की जर इथेल हवा जर अशुद्ध झाली किंवा पाणी अशुद्ध झाले तर हे तुमच्या देशावरचं प्रेम हे तुमचं प्रेम हे सिद्ध व्हायले का? ही भूमी सुजलाम सुफलाम आहे असे म्हणत असतानाच तुझी सुफलाम आपल्या कर्तव्यावर अवलंबून राहणार आहे, हे कसे विसरता येईल? कष्ट करणाऱ्याला फळ मिळत नसेल आणि फळाची इच्छा धरणाऱ्याला कष्ट करावे लागत नसतील तर त्या भूमीला सुफला म्हणता येईल का? म्हणजे काय, की लेखक म्हणतात जे काही कष्ट करतात, जे काही कष्ट करणारे व्यक्ती असतात, त्या कष्ट करणाऱ्या व्यक्तीला जर फळ मिळत नसेल आणि फळाची इच्छा धरणाऱ्याला जर कष्ट करण्याची सवय जर लागत नसेल तर या जमिनीला सुफला म्हणजे काय, उगवलेले धान्य आपण म्हणतो नाही, की आपली जमीन सुजलाम सुफला म्हणजे काय, की धान्यानं भरपूर म्हणजे काय, बीजापासून धान्य तयार होणे म्हणजे याला सुफला हा शब्द दिला गेलेला आहे. तर या भूमीला आपल्याला सुफला म्हणजे काय, सगळीकडं हरियाळी म्हणजे सगळीकडं हिरवगार परिसर परिसर आपण निर्माण कर. म्हणजे जो काही कष्ट करणारा आहे, कष्ट करणारा फळ मिळत नसेल तर फळाची इच्छा धरणाऱ्याला म्हणजे कष्ट करणाऱ्याला फळ मिळत नसेल आणि फळाची इच्छा धरणाऱ्याला कष्ट करायची जर सवय नसतील तर या जमिनीला सुफला असं म्हणता येईल का? माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर वंदे मातरम गीतात जो आदर्श सांगितला आहे तो वास्तवात यावा यासाठी धडपडण्याची प्रेरणा आपल्याला मिळाली पाहिजे. आपण जात, धर्म, वंश, भाषा यांना निमित्त करून आपापसात भांडत राहतो. तर
ते भारत मातेला रुचेल काय? देशावर आपले प्रेम असेल, देशावर आपले प्रेम असेल तर सर्व समाज घटकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपापलेपणाची हमी आपल्याला देता आली पाहिजे. शेवटी देशावर प्रेम म्हणजे भूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रावरही प्रेम. भूमिपुत्रावर ज्यांना प्रेम करता येत नाही त्यांचे भूमीवर प्रेम करणे हे एक प्रकारचे ढोंगच होईल. वंदे मातरम गीतात जे चित्र शब्दांकित झाले आहे ते वास्तवात यावे म्हणून धडपड करत राहणे आणि सर्व भूमिपुत्रांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपापलेपणा यांचे आश्वासन देणे म्हणजेच देशावर प्रेम करणे. लेखक काय म्हणतात की जे काही वंदे मातरम गीतामध्ये जो काही आदर्श आपल्याला वर्तवलेला आहे, जो काही आपण वंदे मातरम गीत म्हणतो आजच्या या शुभदिनी, किंवा आपण दररोज शाळेमध्ये वंदे मातरम जो गीत आपण गातो, या गीतामध्ये जे काही धर्म, जात, वंश यांचं निमित्त आपल्याला तिथं दूर ठेवलेलं आहे. सर्व धर्म समभाव याची भावना आपल्या वंदे मातरम गीतामध्ये दर्शवलेली आहे. आणि आपणही जात, धर्म, वंश, भाषा यांना निमित्त न करून आपण काय केलं पाहिजे, त्यांच्यासोबत भांडत न राहता आपण देशासाठी काहीतरी केले पाहिजे. देशासाठी या भारत मातेला रुचेल काय असं जर आपण भांडत राहिलो तर या देशासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. काय करणार मग आपण? देशासोबत देश बांधवावर सुद्धा प्रेम करणार. भूमीवरच नव्हे तर ज्या भूमीमध्ये राहणाऱ्या लोकांवर, त्या भूमीमध्ये राहणाऱ्या आपल्या देश बांधवावर सुद्धा आपण प्रेम केलं पाहिजे. वंदे मातरम गीतात जे चित्र शब्दांकित केले आहे ते वास्तवात यावे म्हणून धडपड करत राहणे. म्हणजे जे काही वंदे मातरम गीतामध्ये धर्म, जात, वंश यांची जी काही भावना, यांच्या भावना ज्या काही वर्तवलेल्या आहेत वंदे मातरम गीतामध्ये, तर या वंदे मातरम गीताचा जो काही आशय आहे, ह्या आशय पुढच्या पिढीमध्ये किंवा आशय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय म्हणजे काय? जे काही भूमिपुत्र म्हणजे काय? ज्या देशामध्ये राहणारे जे काही नागरिक आहेत त्यांना भूमिपुत्र असं म्हणतात. देशामधील नागरिकांना न्याय मिळावा, स्वातंत्र्य असावं त्या नागरिकांना, समता असावी, सर्व धर्म समभाव असावे आणि आपापलेपणा यांचे आश्वासन देणे म्हणजेच देशावर प्रेम करणे होय. म्हणजे काय की सर्व धर्म समभाव असणे, भूमिपुत्राला न्याय मिळणे, स्वातंत्र्य असणे, समता त्या लोकांना असणे म्हणजेच आपल्या देशावर आपले प्रेम होय. म्हणजे आज जे काही यदुनाथ थत्ते यांनी जो काही सुंदर असा पाठ रचित केलेला आहे, माझ्या देशावर माझे प्रेम, या पाठाच्या माध्यमातून आपण काय शिकलो की माझ्या देशावर माझे प्रेम म्हणजेच माझ्या देश बांधवांवर सुद्धा माझे प्रेम असायला हवे. माझा देश बांधव हा माझाच बांधव आहे आणि मी त्याच्यावर सुद्धा प्रेम करणार आणि त्याच्यावर जर मी प्रेम करेल तर इनडायरेक्टली माझ्या देशावर माझे प्रेम असणार. हा पाठ आपला संपला. या पाठाच्या माध्यमातून यदुनाथ थत्ते यांनी सुंदर असा संदेश आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. यानंतर हा पाठ तुम्ही एकदा वाचा. या पाठावर जे काही स्वाध्याय आहेत त्या स्वाध्याय तुम्ही सोडवा आणि मला पाठवा.